ताकाची कढी आहे. ताकाची कढी. आणि हा सेक्शन कसला आहे आपला? ते आपल्या खिशाला परवडलं पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 म्हणजे 15वाले भाज्या 12 प्रकार आहेत. नमस्ते. सर्वांना नमस्ते. आता इथे आपण बघा कांजूरमार्ग ईस्टला आहे आणि सुरुवातीला दाखवतो इकडे बघा किती प्रकार जेवण ठेवलेले आणि हे सर्व ऑलरेडी तुमचे कस्टमर आहेत बरोबर. इकडे ओनरशी आपण बोलूया की त्यांच्याकडे काय काय मिळतं जेवायला. आणि सुरुवातीलाच मला सांगायचं आहे की इकडे 6-8 महिने मीच खाल्लेलं आहे यांच्याकडे. चपाती भाजी मी इकडे विकत घेतो तुमची. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे इकडे अफोर्डेबल प्राईस आहे, प्राईस एकदम व्यवस्थित आहे आणि दुकानाचं नाव आपलं आई साहेब आहे. आईप्रमाणे जेवण बनवतात आणि टेस्टीसुद्धा आहे. आणि प्रत्यक्ष उदाहरण बघायचं असेल ना तर इकडे तुम्ही क्राऊड बघा, 10% पण क्राऊड नाही आहे. संध्याकाळची वेळ बघा. आता हे आपलं दुकान मला जेवढं माहिती आहे तेवढं मी त्यांना विचारतो. आपल्या सकाळी 6 पासून नाश्ता सुरू होतो ना. 6 वाजल्यापासून. आणि नाश्त्याचे जो प्रकार बघशील ना मम्मी, सर्व इडली वडे. आता इथे बघा गरम गरम शिरा पण बनलाय. हात लावला तर गरम असेल बघा. इथे आपल्या शिरा कितीला मिळतं? 20 रुपीज प्लेट आहे. 20 रुपीजला ना. आणि आम्ही घेतला सुद्धा, दाखव काजल. असे मी एक नाही तर 2 घेतले, दाखव. हां 20 40 रुपीजचे. हे आम्ही आता संध्याकाळचा नाश्ता करायला घेतला आमच्याकडे. आता आपण ह्यांच्याकडे बघूया काय काय बनलं आहे ते. चला तुम्ही आम्हाला एक एक करून दाखवा. हे आपण काय बनवलं आहे? आपला व्हेज पुलाव आहे. व्हेज पुलाव. हे आपण कसं देतो? हे आपला 40 रुपये. 40 रुपयाला. आणि इथे आपण काय बनवलं आहे? व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी कशी? 60 रुपये. 60 रुपीजला. आणि ते आपले असे कस्टमर घेतात आहेत ना सर्व. अजून कॅश ऑनलाईन सर्व आपण ॲक्सेप्ट करतो, सर्व घेतो ना आपण. आणि इथे हे काय चपाती पर पीस 6 रुपये. 6 रुपये. आपल्याकडे आता इकडे चपाती दिसते. आपल्याकडे आज भाकरी नाही बनली आहे, पण भाकरी असते आपल्याकडे. भाकरी शक्यतो चिकन वगैरे असेल, चिकन मटन फिश वगैरे त्यावेळेला 100% ठेवले जाते. असतेत ना. आणि मोस्टली तुमचं ते व्हेज सेक्शन आहे बरोबर. हो ते व्हेज. आणि इकडे नॉनव्हेज सेक्शन असतं. आज मंगळवार असल्यामुळे तुम्ही बनवलात नाही, हो. नाही तर बुधवार शुक्रवार रविवारी तुमच्याकडे. इकडे मग मी चिकनचा रस्सा असतो, चिकन फ्राय पण देतात. सुक्कं चिकन एवढं अफोर्डेबल आहे ना. तू किती रुपयाला तुम्ही देता? 130. 130. ते जर हॉटेलमध्ये आपण घेतलं तर 250 रुपयाला पडतं, म्हणजे डबल किमतीत असतं. पण इकडे आपलं टेस्ट पण आहे आणि आपल्याला सर्व आवडतं जेवण पण आहे. आज बघूया आपण काय काय तुमच्याकडे. ती कोणती भाजी बनवलं? चवळी मसाला. चवळी मसाला. चवळी मसाला. ही किती रुपयाला? 30 रुपीज. 30 रुपीजला. ही भाजी कोणती आहे? हे आलू भेंडी. ही किती रुपयाला? आलू भेंडी पण 30 रुपीज. 30 रुपीजला. ताकाची कढी आहे. ताकाची कढी. ही किती रुपयाला? ही पण 30 रुपीज. 30 रुपीज. हे काय बनवलं? हे पनीर आहे. पनीरची ग्रेव्ही भाजी. हो. हे तुम्ही डब्यात देता ना. हा डब्बा कसा पडतो आपल्याला? 70 रुपीज. हे आहे डाळ तडका. दाल तडका. हे आपल्याला कसं पडतं? हे 30 रुपीज. 30 रुपीज. आणि हे पाठी जेवढे बनवतात हे चपात्या बनवण्यासाठी आहेत ना एवढे. चपाती सेक्शन आहे. कमीत कमी किती एका टायमाला बघा. हे आता तुमच्याकडे चपाती बनवून आली ना. 15 ते 20 तवे चालू. 15-20 तवे. हो. आणि हे पूर्ण दिवसभर चालू असतं ना तुमच्याकडे. आणि हा सेक्शन कसला आहे आपला? हा म्हणजे जे आपल्या खिशाला परवडलं पाहिजे किंवा जे आपल्याकडे टिफिन रेग्युलर टिफिन त्यांना 15 रुपयामध्ये भाजी. हे सर्व भाज्या 15 वाले. 15 रुपये. ही बेसन आहे. हे पण 15ला. हो. हे वांग बटाटा आहे. हे सफेद वाटाणा आहे. ही गवार बटाटा. हे दोडका चण्याची डाळ. हे काळा वाटाणा. हे पालक चण्याची डाळ आहे. ही चवळीची पालेभाजी आहे. ही कारल्याची भाजी. कारलं आहे. कारलं आहे. हे डाळ कांदा. डाळ कांद्याची भाजी. हां डाळ कांदा. म्हणजे एवढे सर्व भाज्या आहेत. हो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 म्हणजे 15वाले भाज्या 12 प्रकार आहेत. म्हणजे आणि माझ्या हिशोबाने एवढे प्रकार रोजच बनवता तुम्ही. रेग्युलर 3 टाइम बनतो. सकाळ दुपार संध्याकाळ. आणि एवढी ही जी लाईन दिसते ही सुरुवातीची लाईन आहे बरोबर. ही लाईन वाढत जाणार. ही लाईन ती बाहेरपर्यंत जाते. आजकाल भाज्या बाहेर एवढ्या महाग आहेत ना, पण इकडे मला स्वस्त वाटतं. इकडे आपण 15ची पण भाजी घेऊन गेलो ना तरी 2 माणसं पण खाऊ शकतात एवढी ते व्यवस्थित देतात. हे जे आत्ता जे पदार्थ बघितले, आज मंगळवार आहे बरोबर. बुधवारी तर हा सेक्शन पूर्ण चिकन नॉनव्हेजचा असतो. हा सेक्शन नॉनव्हेज. फिश पण येते. फिश कोणती बनवता तुम्ही? फिशमध्ये साधारणतः बांगडा रेग्युलर आहे. बांगडा आणि मांदेली बनवता. सुरमई पापलेट हे सर्व बनवता.
आणि अंड्याचं पण तुम्ही बनवता. हो, अंडा मसाला, अंडा कढी. तुला हे व्हेज पुलाव असे हे व्हेज बिर्याणी वाटतं, तसं चिकन बिर्याणी पण बनवतात हो, काजल. चिकन बिर्याणी. म्हणजे ह्यांच्याकडे काय मिळत नाही ना असं नाही आहे. गोडच्या प्रकारमध्ये शिरा असतो, गुलाबजामुन असतो, रसगुल्ला पण असतो, बासुंदी असते, आपण पुरणपोळी कशी मिळते तुमच्याकडे? पुरणपोळी 20 रुपीज. शेक म्हणजे काटसे, त्याचा काट जो रस्सा असतो ना. हां, तुम्हाला एक सांगायचं आहे, लास्ट टाईम माहिती आहे मम्मी आपण आपल्या चाईमध्ये वाटायला शिरा घेतला होता. मी काहीतरी 100-200 डबे 150 डबे वाटले होते, तर ते मी ह्यांच्याकडूनच नेले होते, बरोबर ना? ह्यांनाच ऑर्डर दिली होती आणि नेलं होतं. तुमच्याकडे असे ऑर्डर दिले की तुम्ही घेऊ शकता. हो, ऑर्डर घेते मी. आणि तुमच्या दुकानाचं नाव आई साहेब मायेचं खास. आई साहेब मायेचा खास, म्हणजे नाव पण एकदम छान दिलं आहे. तुमचं नाव काय आहे? माझं रेश्मा सुरेश खानदारी. हां, तुम्ही राहायला कांजूरमार्गला. हो, कांजूर. आता इकडचं मला लोकेशन सांगा, इकडे जर यायचं असेल कोणाला तर कसं यायचं? कांजूर स्टेशनला जरी तर आपल्या ब्रिजच आपल्या दुकानाला लागून आहे. हां, हा जो फ्लायओव्हर इकडे जरा इकडे गेलं की कांजूर स्टेशन आहे. ही आपली CST डायरेक्शन आहे, बरोबर ना? आणि ठाणे डायरेक्शन. आपल्या CST डायरेक्शनचा जो लास्ट ब्रिज आहे तो चढून खाली उतरला की तुम्ही इकडेच येणार. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की रेल्वेमधून उतरून पण तुम्ही डब्बा घेऊन गेलात ना तरी चालेल. बाहेरच्यापेक्षा इकडे किंमतही कमी आहे आणि क्वालिटीही जास्त चांगली आहे. ह्यांचे तुमचे ब्रांचेस आहेत कुठे? माझे 3 ठिकाणी ब्रँचेस आहेत. एक विक्रोळी टागोरनगर हां. आणि विक्रोळी कन्नमारनगर. कन्नमारला जो कन्नमारचा लास्ट डेपो आहे ना, हां. डेपो समोरच आहे. तिथेच आहे. हो. आणि हे सर्व रूम्स पण सर्व तुमचेच आहेत ना बनवण्यासाठी? इकडे क्लिनिंगसाठी, इकडे पाठी सर्व मसाले ठेवले आहेत, तिकडे चपात्या बनतात आहेत. म्हणजे फुल एरिया मम्मी त्यांनी आपल्या जेवणासाठीच ठेवलेलं आहे. ते इकडे पण दिसतात आहेत ना की अर्ध्यापेक्षा जास्त तर मला इकडे पोलिसच दिसतात आहेत सर्व. हो, ते कसे बॅचलर्स राहतात ना, मग जेवणाची काही सुविधा होत नाही, तर त्या म्हणजे बोलतात ना ह्या एका दुकानाने ना सर्वांच्या खिशातले पैसेसुद्धा वाचवले आणि चांगली चवसुद्धा दिली. तर ते इकडे मला तर खूप आवडतं बघा. आणि हे सर्व बघून आणि हे वेगवेगळे तुम्हाला दिसत आहेत. आपल्या जेव्हा व्हिडिओ चालू केला होता तेव्हा ती वेगळी माणसं होती, आता हे इकडे सर्व वेगळी आहेत. तरी हे टायमिंग बघा, आता सुरुवात आहे. आम्ही हे शिरा पहिला आम्हीच घेतलं बघा. आता हे कसे देतात ते? हा आपण 20 रुपयाला दिला, बरोबर? हे कांजूर मागे इष्ट आलं. कांजूरमार्गमध्ये. तरी आपण पण आम्ही विक्रोलीमध्ये राहत होतो, तरी तिकडचे पण आपले माणसं इकडे येतात. तुम्हाला एक गांडूपासून माझ्या इथे माणसं आहेत. म्हटले तुम्हाला किती वर्ष झाली इकडे? मला 5 वर्ष. 5 वर्ष. चव एकदम चांगली आहे. आणि मला जनरल पब्लिकला सांगायचं आहे की इकडे ॲफोर्डेबल प्राईसमध्ये आहेत बघा, म्हणूनच एवढी लाईन आहे ना सर्व. आणि एकदम व्यवस्थित देतात आहे. हे चालू करण्यामागे तुमची काय म्हणजे कसं केलं तुम्ही? अशी माझी आयडिया अशी काहीच नव्हती. पहिला माझी मानस कन्याने इथे नाश्ता चालू केलेला. हां. तर नाश्ता चालू करता एक दिवशी एक कस्टमर आला की दीदी मला भूक लागली. हां. तिने मला वरती फोन केला. मी वरती घरी राहिलो होते की मावशी काय असेल तर पाठवून द्या. हां. तर मी माझं जे जेवण बनवलं होतं दोघांचं ते मी खाली पाठवलं. हां. त्या दिवशी त्यांचं जेवण घेऊन गेलं. मी दुसऱ्या दिवशी त्यांचं आपल्या मित्राला सोबत घेऊन आलो. हां. आणि अचानक म्हणजे कुठल्या पद्धतीचा प्रचार न करता हां. हे माझं आता इथपर्यंत मी पोचले. वा वा, एकदम छान. तुम्ही आलूवडी पण बनवता कधी कधी, बरोबर? आलूवडी पण असते, कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी पण असते मम्मी. असं नाही की कोणती गोष्ट नाही आहे. इवन जर तुम्ही म्हणाला की तुम्ही पनीर चिल्ली पण बनवता, बरोबर ना? चिकन चिल्ली. आणि हे सर्व मी का सांगतो, कारण हे सर्व मी घेऊन गेलो इकडून. ते आपण कसं चेंजेस करतो. कसं नाश्ता कसं आपल्याला वाटलं आज चला हे खावं. हां. त्या पद्धतीने मी कस्टमरच्या सोयीनुसार किंवा त्यांच्या काय म्हणजे कल्पनेनुसार सुद्धा काय गोष्टी बनवतो. आणि तुम्हाला सांगतो हे तुम्हाला आता दिसतंय, हे नंतर रात्रीपर्यंत संपणार सर्व, हो. बरोबर ना? आणि जे उद्या कधी कधी ह्यांच्या शिरा पण 3 प्रकारचे वाटतात, बरोबर ना? पायनॅपल, बनाना. म्हणजे मी तुमच्याकडे कस्टमर बरोबर आहे वाटतं, व्यवस्थित खातोय, सर्व खाल्लेलं आहे. तुलाच माहिती जास्त. हां. आता मी यांना न विचारता का बोलू, कारण मी सर्व अनुभव घेतलेला आहे इकडे. आणि मी यांना खूप अगोदर रिक्वेस्ट केली होती, पण आत्ता व्यवस्थित वाटलं म्हणून आता शूट घेतलं. आणि ह्याच्यानंतर जर आलो असतो की 8:30-9ला तर ह्यांना पण वेळ नाही मग, कारण संपणार पण सर्व. इकडे आत्ता हे तुम्ही पार्सल देताय ना? हो. सकाळ सकाळी मी बघितलं की टिफिन पण घेऊन येतात. सकाळी टिफिन घेऊन जातात. म्हणजे कामाची असतात ना, त्यामध्ये त्यांच्या ह्याच्यानुसार ते लोक टिफिन घेऊन येतात. मग त्या टिफिनमध्ये मी पार्सल त्यांच्या देते, मग ते घेऊन जातात. आणि ही आता ही चपातीची दुसरी गड्डी आली बाहेर ना? हो. ह्याच्या अगोदर आपण आपल्यासमोर आली होती बघ ती पूर्ण, तरी ते किती असतील चपात्या? काहीतरी 75 ते 80. किती? 75 ते 80. या 80 चपात्या आपल्या, म्हणजे या 10 मिनिटाच्या ब्लॉगमध्ये 80 चपात्या संपल्या. हे परत ही वेगळी लाईन आहे कस्टमरची सर्व. तर आपल्या सर्व व्ह्युअर्सनी ह्यांच्या दुकानात या आणि तुम्ही येऊन कोणता आणि काय प्रकार घेऊन गेला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही पण तुमचा वेळ दिल्याबद्दल आम्हाला थँक्यू. नमस्कार.
या तुम्ही ह्यांच्या पण दुकानात आणि एकदम छान जेवण बनवतात आणि प्रकार ते एवढे आहेत ना, तुम्ही घरी न्यायच्या अगोदर विचार कराल काय न्यायचं आणि काय नाही न्यायचं. चला.